लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, गुलवाती अंगणात सोन सकाळी। स्वर ऋतू निर्मित दीपावलीच्या पूर्वसंध्येनिमित्त स्वर दीपोत्सव, आपल्या आवडत्या गीतांचा बहारदार कार्यक्रम। प्रमुख पाहुणे श्री प्रमोद जोशी व श्री प्रसाद शेवडे, गायक कलाकार श्री अभिजित भट रत्नागिरी, सौ करुणा पटवर्धन रत्नागिरी, सौ राधा जोशी देवगड, कुमारी राधिका बोडस देवगड, वादक कलाकार हार्मोनियम श्री चैतन्य पटवर्धन रत्नागिरी, सिंथेसायझर श्री हर्षद जोशी देवगड, श्री सुरेश काजारी मुंबई, तबला श्री सौरभ वेलणकर देवगड, पकवाज श्री आकाश तावडे, ऑक्टोपॅड श्री अरविंद जोगळे चिपळूण, निवेदिका सौ दीप्ती कानविंदे रत्नागिरी, ध्वनी श्री सुधीर घाडी जामसंडे। प्रवेश विनामूल्य, आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे। रविवार दिनांक 23 ऑक्टोबर 2022 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता। स्थळ स्वामी समर्थ मंगल कार्यालय देवगड।